नमस्कार, मी भगवंतराव वाघ. तसा मी गेले 1 महिनाभर मजेत होतो, कारण माझी बायको यशोदा तिच्या मावस बहिणीकडे US ला गेली होती. ती उद्या परतणार होती. त्यामुळे मला मिळालेलं स्वातंत्र्य संपुष्टात येणार होतं ना. तशी तिला इथली काळजी नव्हती, कारण इथे कामाला बायका असल्यामुळे माझी आबाळ होणार नाही हे तिला माहिती होतं. मागे एकदा 8-10 वर्षांच्या आधी ती बहिणीकडे गेली होती, त्यानंतर आत्ता गेली एकटी. आमच्यातलं अंडरस्टँडिंग चांगलं होतं, त्यामुळे ती परत स्वगृही येणार याचा आनंद होता. पण एक वेगळं टेन्शन सुद्धा आलेलं होतं, कारण US वरून परतल्यावर तिच्या डोक्यात नेहमी काहीतरी खूळ असे आणि त्याची अंमलबजावणी ती माझ्यावर करत असे. एक अनुभव म्हणून सांगतो बरं का. 10 वर्षांच्या आधी तिच्या डोक्यात बरमुडा आणि टी शर्टचं खोळी शिरलं. ती US वरून येताना आम्हा दोघांसाठी एक जोडी बरमुडा टी शर्ट घेऊन आली. मी माझ्या परीने तिला समजवायचा अयशस्वी प्रयत्न केला, पण काहीही उपयोग झाला नाही. तिने मला बरमुड्या टी शर्ट घालायला दिलं आणि स्वतःसाठी आणलेला टी शर्ट बरमुड्यामध्ये स्वतःला कोंबण्याचा प्रयत्न केला. पण चुकीचं माप आणि वाढलेल्या वजनामुळे तिचा प्रयत्न फोल ठरला. मेले, हे US वाले सुद्धा फसवतात बरं का, तिचे उद्गार त्याच्यावर. माझी बरम्युडा कशी बशी अंगात बसली, पण टी शर्ट इतका जेमतेम मापाचा होता की घातल्यानंतर परत अंगातून निघेना. स्वतःच्या चुकीचं खापर नेहमीप्रमाणे तिने माझ्या डोक्यावरच थापलं. मी गेल्यावर 1 महिन्यात तुम्ही इतकी खादाडी केलीये की वजन वाढलंय तुमचं. शी, एवढ्या हौसेनं मी कपडे आणले तुमच्यासाठी, तर तुम्ही मुद्दाम वजन वाढवून घेतलं ना. अगे बघ, तुझा काहीतरी गैरसमज होतोय. तू नसल्यामुळे माझं वजन 2 किलोनी कमी झालंय. उलट या महिनाभरात तू म्हशीसारखी फुगली आहेस. बरोबर, वजनावरनं काही हिणवायला नको मला. आधी ते टी शर्ट काढून ठेवा, नवीन आहे. अगं, टी शर्ट निघतच नाहीये. एक काम कर, तू कात्री घेऊन ये आणि सरळ कापून काढ, तर माझी सुटका होईल त्या टी शर्ट मधनं. नाही तर माझी मान मोडेल तो टी शर्ट काढता काढता. अरे वा, अरे वा, म्हणे टी शर्ट कापा. अरे वा, एक वेळ तुमची मान मोडली ना तर चालेल, पण नवीन $10चा टी शर्ट मी काही कापून काढणार नाही. अगं, तुझं डॉलर पुराण बंद कर बाई. माझा श्वास कोंडतोय. टी शर्ट काढायला मदत तरी कर मला. करते बरं, करते. सगळ्याच गोष्टींची घाई असते तुम्हाला. यशोदा डोक्यातून टी शर्ट काढत असताना ठक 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 आमचं दार वाजलं. यशोदा टी शर्ट काढायची सोडून दार उघडायला लावली. अगं अगं अगं, दार नंतर उघड, आधी टी शर्ट काढ माझा. थांबा हो तुम्ही, थांबा जरा. दार उघडताच दारात नाना फुकटे समोर उभे होते. जायला, आता हा कशाला कडमाडला फुकटे? काय भगवंतराव, या वयात सर्कस कसली करताय या वयात? अरे वा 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 वा, वहिनींनी US वरनं नवीन टी शर्ट आणलेला दिसतोय. वा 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 वा. वहिनी, या गोष्टीवर आता एक फक्कड पैकी चहा करून टाका. चहा पाहिजेच या गोष्टीवर. हो, आणते तर, आणि ते हा चहा तुमच्यासाठी. तोपर्यंत तुम्ही यांचा ना टी शर्ट काढून द्या यांना. हो हो हो, काढतो. तुम्ही चहा आणा. आईला भगवंतराव, म्हातारपणी तुम्हाला टी शर्ट कशाला हवे तो? स्वतःला काय हिरो समजताय का काय? हिरो समजताय स्वतःला? अहो नाना, तुम्ही गडबड बंद करा. आधी टी शर्ट काढावं माझा. इथे जीव चाललाय माझा. नानांनी कसा बसा टी शर्ट काढला. टी शर्ट आणि बरमुड्याची साईज बघून ते म्हणाले, हे की नाही, हे दोन्ही मला फिट बसेल बरं का. मी माझ्यासाठी ठेवून घेतोय. यशोदा वहिनींना थँक्स सांगा बरं का माझ्याकडून. अहो, असं म्हणत नानांनी आमच्या घरातनं पोबारा केला सुद्धा. अहो नाना, थांबा. पण नाना कुठले थांबणार? अहो, एवढ्यात यशोदा आली की चहा घेऊन. अगं बाई, नाना कुठे? अगं, ते गेले घरी. आणि तो टी शर्ट आणि बरम्युडा ते कुठे आहेत? अगं, ते टी शर्ट बरम्युडा सकट पळाले नाना. अहो, मग त्यांना थांबवलं का नाही तुम्ही त्यांच्या घरी जा आणि घेऊन या बरं. अगं, मी प्रयत्न केला थांबवायचा, पण आता त्या नानाच्या घरी जाऊन काही उपयोग नाही बघ. तो बरमुडा टी शर्ट घालून गाडीवर पसार सुद्धा झाला असेल. आता 2 दिवस तोंड दाखवणार नाही नाना आपल्याला. हेच तुमचे फुकटचे मित्र. एक संधी सोडत नाहीत फुकट काही लाटायची. यांना ना चांगला धडा शिकवायला लागेल, सांगून ठेवते.
अगं त्यांच्या धड्याचं नंतर बघू, त्यांच्यासाठी आणलेला चहा मला दे बरं आता. अजिबात देणार नाही, अजिबात देणार नाही म्हणजे नाही. तुमचे नाना फुकटचे टी शर्ट बरम्युडा घेऊन पळून गेले ना, म्हणून तुम्हाला ही शिक्षा. चहा देणार नाही, चहा मीच पिणार. जोपर्यंत त्यांना धडा शिकवायला मला मदत करायला तुम्ही होकार देत नाही ना, तोपर्यंत तुमचा रोजचा चहा सुद्धा बंद करीन मी, सांगून ठेवते. अगं हो, कबूल आहे बाई, कबूल कबूल, मी तुला मदत करेन, कबूल. आता तरी चहा दे. ठीक आहे, घ्या यातला अर्धा कप. बरं तुम्ही आवरा आता, मी आज चाललीये. फुकट्या भोग आता तुझ्या कर्माची फळं, असं मी मनातल्या मनात नानाला म्हणालो. असो, काही दिवसांनंतर आम्ही सगळं विसरलो, पण फुकट लाटायची सवय काही विसरलेली नाही. पण मी मागचं काय आठवत बसलोय. यशोदा यायची वेळ झाली आहे, मला निघायला हवं. उशीर झाला, आता यशोदा रागवायची भीती आहे ना. यशोदा बाहेर आल्यावर तिच्या हातात छोट्या बॅग बघितल्यावर मला जरा हायसं वाटलं. चला, या वेळेस उलट सुलट कपड्यांची ट्रायल काही होणार नाही. घरी परत आल्यानंतर थोडीशी आवरावर केली. यशोदा बॅग्स मधून चॉकलेटचे पॅकेट काढत होती. मी दोघांसाठी मस्तपैकी चहा तयार करून आणला. एवढ्यात आमचं दार वाजलं. अहो, तुम्ही दार उघडा, तोपर्यंत मी बॅगा आणि चॉकलेटची पॅकेट आहेत ना आत नेऊन ठेवते. यायला कोण खडबडलाय आता, धड चहा सुद्धा घेऊ देत नाहीत लोक. अहो, दार उघडलं तर दारात दत्त म्हणून नाना फुकटे उभे होते. या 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 नाना या. अरे वा वा, या वेळेला वहिनीने काही कपडे वगैरे आणले नाहीत वाटतं. नाही आणले का कपडे? नाही, मागच्या वेळेला तुम्ही दिलेले ते बरम्युडा टी शर्ट खूप चांगले निघाले हो, चांगले 3-4 वर्ष वापरले मी हो. नाना, आम्ही कुठे दिले होते तुम्हाला? ते तर तुम्ही आम्हाला न विचारता हिसकावून, म्हणजे थोडक्यात पळवून पोबारा केला होता. ते महत्वाचं नाही हो, ते महत्वाचं नाही आहे. कसं आहे, आपण सख्खे शेजारी, तुम्ही दिले किंवा मी घेतले, काय फरक पडला नाही का? पण मी यासाठी आलोय की काही टी शर्ट आणले असतील वहिनींनी ह्या वेळी, तर मला द्या ना. नाही, काही आणलेलं नाहीये. हो नाना, खरंच काही आणलेलं नाही मी. मला राहू द्या, चहा तरी द्या एक कप. बरेच दिवस झाले हो तुमच्या हातचा चहा नाही घेतला वहिनी. अहो, यशोदा रागाने उठली आणि चहाचा एक कप त्यांच्या समोर आदळला. ढोसा असं म्हणत ती आज सुद्धा निघून गेली. हे तर बरं झालं होतं की नानाचे कानाचं मशीन जरा सैल झालं होतं, नाही तर दोघांचं भांडणच झालं असतं. चहा झकास झाला हो वहिनी, चहा झकास. बरेच दिवसांनी असा चहा प्यायला मिळाला हो. तुमच्या हाताला जी चव आहे ना वहिनी, ते आमच्या मंडळींच्या हाताला मुळीच नाही हो. भगवंतराव, वहिनी आजच आल्या आहेत, दमल्या असतील. एकदा केव्हा तरी कांदा भजी खायला चक्कर टाकतो हो तुमच्याकडे. आमचा नाना ना खरंच एक नंबर बेरकी माणूस. सोसायटीत फुलं, फळं, पेपर, पुस्तकं, नाश्ता, चहा, जेवण हे सगळं फुकट लाटण्यात त्याचा हात कोणीच धरू शकत नाही. चला निघतो हो भगवंतराव. कावळ्याच्या नजरेनं बघता बघता नानाच्या दृष्टीला टेबलावर नेमकं राहिलेलं चॉकलेटचं पाकिट पडलं. मग काय, नानांनी अक्षरशः त्या पॅकेटवर गरुड झेपच घेतली. अरे वा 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 वा, वहिनीने आमच्यासाठी आणलेलं दिसतंय चॉकलेट. नेतो जो घरी, असं म्हणत त्याने बाहेर जायला सुरुवातही केली. हो नाना, पॅकेट नेऊ नका, ते तिच्या खास मैत्रिणीसाठी आणलंय. त्यांना दुसरं पाकिट द्या तुम्ही. वहिनीना थँक्स सांगा बरं का. बरं झालं आजच आलो, नाही तर तुम्ही चॉकलेटचा कागद सुद्धा दाखवला नसता मला हो. असं म्हणत नाना सटकले सुद्धा. इतक्यात यशोदा इकडे बाहेर आली. हे काय, नाना कुठे गेले? अगं ते गेले सुद्धा. बागबाई, ते टेबलावर ठेवलेलं चॉकलेटचं पॅकेट कुठे गेलं? माझ्या मैत्रिणीसाठी आणलं होतं मी, तिला फोन करायचा होता मला. अगं ते म्हणजे ते घरात बाबा, ते काय पप करताय, काय ते स्पष्ट बोला ना. अगं ते ना नानांनी अगं बाई, म्हणजे चॉकलेट सुद्धा लंपास केल्या का? तुम्ही त्यांना थांबवलं का नाही? मला तर शंकाच आहे की तुम्ही ना स्वतःहून त्यांना ती चॉकलेटचं पाकिट दिलेलं असेल. अगं मी कशाला देईन त्यांना, मी नाही ग दिलं. मी नाही म्हणत असताना ते घेतलं आणि ते सटकले. जाऊ देत, आपले शेजारीच आहेत ग. तुझ्या मैत्रिणीला तू दुसरं पॅकेट दे. बस, ठरलं. आता या नाना फुकटेंना मी धडा शिकवणारच. फक्त त्यांना धडा शिकवायला तुमचं सहकार्य लागेल मला, नाही तर आयत्या वेळी तुम्हाला त्यांचा येईल पुळका.
अगं पण त्यांना धडा कुठल्या प्रकारे शिकवणार ते तरी सांग की मला. हे बघा, ते माझं सिक्रेट आहे. वेळ आली की मी सांगेन. ए बाई, त्यांना धडा शिकवायचा आहे हे मला मान्य आहे, पण जो काही प्रयोग करशील ना तो जरा सांभाळून कर बर का. नाही नाही, म्हणजे आपण कुठल्या संकटात अडकायला नको. अहो, असं नाही होणार. असं खरंच काही होणार नाही. कारण मी माझा सिक्रेट प्रयोग आधी तुमच्यावर करणार आणि मग त्यांच्यावर करणार. काय, तू आधी प्रयोग माझ्यावर करणार? हो, काय हरकत आहे. तुमच्यावर प्रयोग यशस्वी झाला ना की मग नानांना धडा शिकवायला सोपं जाईल ना. अगं काय बाई आहेस तू, नानांवर प्रयोग यशस्वी करण्यासाठी तू तुझ्या नवऱ्याचा बळी घेणार? काय हरकत आहे. हा, आजकाल नाही काय नवीन औषधांचा लशींचा प्रयोग माणसावर करायच्या आधी उंदरावर बेडकावर करतात, त्यातलाच हा प्रकार. अगं म्हणजे काय म्हणायचं काय तुला? काय म्हणायचं काय तुला? तू मला समजतेस कोण यांच्यापैकी ते तरी सांग आधी. हे बघा, ते तुम्ही ठरवा. कोण आहात तुम्ही ना, ते तुम्ही ठरवा. उद्या मी तुमच्यावर प्रयोग करणार म्हणजे करणार. अगं पण यात मला काही झालं तर झालं, पण त्या फुकटेला धडा शिकवायचा. हा, आणि मग तुम्हाला काही झालं ना तर त्या फुकटेला धडा शिकवायचा क्लू तरी मिळेल का नाही आपल्याला? अरे बापरे, म्हणजे तुला स्वतःच्या नवऱ्याची काही काळजी नाही? आहे हो, काळजी आहे. किती घाबरट आहात हो तुम्ही. तुमचं आडनाव वाघ कोणी ठेवलं कोणाच माहिती. घाबरट पाहिजे होतं तुमचं आडनाव, घाबरट. इतर वेळी स्वतःच्या आडनावाच्या टिमक्या मारता, पण वेळ आली की रिस्क घेत नाही तुम्ही. बर, तुझ्या सिक्रेट प्रयोगाचे मला डिटेल्स तरी सांगशील का? अहो, काही विशेष नाही. US ला फिरताना ना एका जागी घरगडी तयार करण्याच्या चॉकलेट्स मिळतील असा बोर्ड वाचला मी. मग लगेच गुगल मावशीवर सर्च केलं, त्या दुकानात पोहोचले. अहो, ते हिप्नोटाईज चॉकलेट मिळण्याचं दुकान होतं. मी तिथून गुलाबी चॉकलेट्स आणल्या. त्या खाल्ल्या ना की खाणारा माणूस 2 तास मालकिणीची आज्ञा पाळतो म्हणे. अगं पण याचा इफेक्ट संपवायचा असेल तर मग त्यासाठी दुकानातनं पांढऱ्या चॉकलेट आणले. त्यामुळे उद्या तुम्हाला प्रयोग म्हणून मी गुलाबी चॉकलेट देणार आहे खायला. हे बाई, पण नंतर त्या पांढऱ्या चॉकलेट द्यायला विसरू नको बर का, नाही तर आयुष्यभर तुझ्या आज्ञा पाळत बसावं लागेल मला. हे बघा, मी तसं विसरणार नाही, पण समजा अगदी विसरले तर बायकोची आज्ञा पाळावी लागली तर काही जगबुडी होणार आहे का? काय बोलू आता तुला, आली या भोगाशी असावे सादर. बरं, तुझ्या प्रयोगाला सुरुवात कधी होणार? उद्या सकाळी सुरुवात होणार. पण तुम्हाला माझं एक ऐकावं लागेल. प्रयोग सुरू झाला ना की तुमचं नाव मी ठोंब्या ठेवीन. ठोंब्या? काय, माझं नाव ठोंब्या? अहो, माझ्या मावस बहिणीकडे घरकामासाठी एक नवीन मशीन घेतलंय विकत. त्याचं बटन दाबलं ना की ते मशीन आपल्या आज्ञा पाळतं. त्याचं नाव त्यांनी ठेवलंय रुंबा. मग त्याच्यावरनं मला तुमचं नाव ठेवावं असं वाटलं, ठोंब्या. शी, मला अजिबात आवडलं नाही. ठोंब्या काय ठोंब्या? नावात काय आहे? ठोंब्या असो की बॉम्ब्या असो, घरगडीच तर काम करायचंय. ठोंब्याच नाव राहील, यात बदल होणार नाही. अगं पण ऐक ना, हे बघा, यात तडजोड नाही. झोपा आता, उद्यापासून प्रयोगाला सुरुवात होणार आहे. दुसरा दिवस उजाडला मंडळी. मनात धाकधुकच होती. यशोदेच्या प्रयोगाचं टेन्शन आलेलं होतं. सकाळी शिरा भजीचा नाश्ता आणि दुधाचा चहा दिला गेला मला. मी सहज विचारलं, यशोदा, नवऱ्याचा बळी देण्याच्या आधी त्याला चांगलं खाऊ पिऊ घालण्याचं प्रयोजन कळेल का? काहीतरी वायफळ बडबड करू नका. रिकाम्या पोटी हा नाही प्रयोग होत. गुगल मावशीने सांगितलंय असं, म्हणून काळजीपोटी मी तुम्हाला खाऊ पिऊ घालतीये. कारण समजा प्रयोग लांबला तर तुमची उपासमार नको ना व्हायला. अरे वा, नवऱ्याची बरीच काळजी वाटतेय की तुला. पण समजा तुझा हा प्रयोग अयशस्वी झाला तर मला जन्मभर घरगडी बनून वावरावं लागेल. मग त्याचं काय? हे बघा, तुमचा नेहमीचा शंकेखोर स्वभाव इथे चालणार नाही. प्रयोग यशस्वी होणारच, पण तरी रिस्क कशाला घ्यायची, म्हणून पोटभर नाश्ता दिलाय तुम्हाला. चला, म्हणजे आज देवाला प्रार्थना करतो की बायकोचा प्रयोग यशस्वी होऊ दे, नाहीतर मला ठोंब्या घरगडी म्हणून जगावं लागेल. आगाऊपणानं बोलू नका तुम्ही. नाश्ता झाला असेल तर गोळी घ्यायला या. अगं, हा प्रयोग थांबवावा म्हणून मी तुझ्यासमोर फेर विचार अर्ज दाखल करू का याचा विचार करतोय. नाटकीपणा करू नका तुम्ही. हे माझं कोर्ट आहे, शासनाचं कोर्ट नाही. इथे मी करीन तोच कायदा चालणार. नाना फुकटेना धडा शिकवायचा आहे ना, मग जवळ या जवळ. अगं, यावेळी कोणी बघितलं तर फालतूपणा करू नका. पानसटपणा कसला करताय? बऱ्या बोलानं चॉकलेट्स घ्या खायला. हे बघ, माझ्यावर प्रयोग करतेस तेवढा पुरे ग. नानांवर करू नको. उगाच काही उलट सुलट झालं ना तर आपल्या दोघांना कृष्ण मंदिरात जावं लागेल ग.
काही होणार नाही तसं. पटकन उघडा बरं तोंड. थांब अगं थांब. अगं नानांवर प्रयोग करायचे असतील तर त्यांना सुद्धा माझ्यासारखं पोटभर चहा नाश्ता द्यावा लागेल तुला, आणि तो सुद्धा फुकट बर का. हे बघा, त्यांची सवय घालवायला मी त्यांना ते सुद्धा करून खायला घालीन. तुमचं तोंड उघडा आधी. अगं पण ही चॉकलेट गोड आहेत का कडू आहेत? तुम्ही असं ऐकणारच नाही. मी काही तुम्हाला विष देते का? विष देते मी तुम्हाला? उघडा तोंड. बायकोनी स्वतःच्या हातानं माझं तोंड धरून एक गुलाबी चॉकलेट माझ्या तोंडात ढकलून दिलं. गुलाबी रंग म्हणजे प्रेमाचा रंग, पण इथे तर गुलाबी चॉकलेट मला घरगडी बनवण्याची किमया करणार होतं. नशीब बघा माझं. पण गुलाबी चॉकलेट पोटात गेल्यावर माझं डोकं गरगरल्यासारखं झालं. मी बडबडायलाच लागलो. बोला बोला मॅडम, काय काम आहे? ठोंब्या, जा किचन मध्ये जा रे. अहो मी ठोंब्या बनून किचन मध्ये गेलो. अरे वा, व्हेरी गुड व्हेरी गुड. आता किचन मधनं बाहेर या हॉलमध्ये. मी लगेच माघारी पण फिरलो. बोला मॅडम, काय करू? यशोदानी तसंच 2-4 वेळा माझ्याकडनं करून घेतलं. हॉलमधनं किचन मध्ये, किचन मधनं बेडरूम मध्ये, बेडरूम मधनं हॉल मध्ये 2-4 वेळा फिरतच राहिलो. चला, प्रयोग यशस्वी झाला. वा, चला, माझ्या नवऱ्याला वाघाची शेळी करण्यात मी यशस्वी झाले ग बाई. मला काही म्हणालात का मॅडम? तुला नाही रे ठोंब्या. तू किचन मध्ये जा, माझ्यासाठी चकल्या घेऊन ये जा. ओके ओके मॅडम, लगेच चकल्या आणतो मॅडम. अरे, चकल्या आणल्या सुद्धा ठोंब्या तू? आता काय सांगू बरं ठोंब्या तुला. ए ठोंब्या, फडकं घे आणि हॉलचा सोफा स्वच्छ कर जा. ओके ओके, करतो मॅडम, करतो. सोफा साफ झाला मॅडम. आता काय काम आहे मॅडम? यस, बस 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 बस. वेल डन वेल डन. ठोंब्या, वेल डन. आता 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 हे बघ, ही पांढरी चॉकलेट देते मी. माझा प्रयोग झाला यशस्वी. यशोदानं माझ्या तोंडात पांढरी चॉकलेट कोंबली. क्षणभरात मी आलो भानावर. फार दमायला झालंय असं मात्र वाटत होतं. यशोदा, तुझा प्रयोग झाला का यशस्वी? हो मग, मी सगळं मोबाईल मध्ये रेकॉर्ड करून ठेवलंय, तुम्ही बघा की. मी घरगाड्यासारखं काम करत असताना यशोदानं मोबाईल मध्ये व्हिडिओ रेकॉर्ड करून ठेवला होता. मला ते धोक्याचं वाटलं. तिनं हे दाखवून किंवा माहेरच्या मंडळींना पोस्ट करून मला ब्लॅकमेल करू शकत होती ती. हिप्नोटाईज होण्याच्या चॉकलेट्स मात्र बरोबर निघाल्या. मला काहीतरी करावं लागेल आता, नाही तर यशोदा माझी वाट लावणार. कसला विचार करताय? खात्री पटली ना तुम्हाला प्रयोगाची? पण यशोदा, नानांवर नको का हा प्रयोग करायला. उगाच अडचणीत येऊ बघा. आपण त्यांना धडा शिकवायला दुसरा कुठला तरी मार्ग शोधूयात ना. नाही नाही म्हणजे नाही. त्यांच्यावर हाच प्रयोग करणार मी. त्याच्याशिवाय तो नाना फुकटे वटणीवर येणार नाही सांगते. माझी चॉकलेट्स लंपास करतो काय मेला. अगं बघ तू, मी दमलोय बरं का. मी जरा वेळ पडतो. घरगाड्याचं काम केल्यामुळे मला कधी झोप लागली हे कळलंच नाही कधी झोप लागली. नाना फुकटेची बायको एक दिवसाकरता गावाला गेल्याची बातमी यशोदेला कळली. यशोदेला आयती संधी मिळाली. नानांना घरी बोलवण्यासाठी तिने मला पिटाळलं. नाना आले की आमच्या घरी. या नाना या, बसा. तुमच्यासाठी शिरा पोहे घेऊन येते मी, बसा. अरे वा वहिनी, आज काय विशेष एकदम शिरा पोहे म्हणजे काय? नाही हो नाना, नाही, बसा ना, बसा तुम्ही. काही नाही नाना, अरे ते तुम्हाला बकऱ्यासारखं हलाल करायचं म्हणून आपलं ते काय भगवंतराव, काय म्हणताय काय तुम्ही? काही लक्षात नाही आलं माझ्या. अहो नाना, ह्यांच्या बोलण्याकडे करा दुर्लक्ष. ह्यांना ना वायफळ बोलायची सवयच आहे मिली. नाना तुम्ही खा ना, पोटभर खा हो, पोटभर खा. वा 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 वहिनी, सगळे पदार्थ कसे झाकास झाले तो. आता फक्त एक कप फक्कड चहा मिळाला ना, संध्याकाळपर्यंत निश्चिंत हो. देते हो भाऊजी, लगेच तुमच्यासाठी चहा घेऊन येते. यशोदा आत गेली आणि माझ्याकडे बघून तिने शुकशुक केलं. मी म्हणालो, काय आहे भाऊचाल्यासारखं काय करताय? आत या, नानांसाठी चहा घेऊन जा तुम्ही. मी आत गेलो तर यशोदेनं 2 गुलाबी चॉकलेट्स माझ्या हातावर ठेवली आणि म्हणाली, या 2 चॉकलेट्स नानांना चहाच्या आधी खायला घाला. अगं यशोदा, मला एकच चॉकलेट दिलं होतं तू, मग नानांना 2 का? तुमचं डोकं आहे का खोकं आहे हो? तुमच्यावर ट्रायल केली होती ना मी. खरा प्रयोग नानांच्यावर करायचा आहे ना. अगं पण यशोदा, तरी जास्त बोलू नका, गुमान निघा.
आणि नानांना या 2 चॉकलेट्स द्या गिळायला. अशी अद्दल घडवायची आहे ना त्यांना की भविष्यात कोणाच्याही घरी जाऊन फुकट वस्तू लाटणार नाही मेला. निघा तुम्ही, निघा, द्या त्यांना चॉकलेट. मी 2 चॉकलेट आणि 1 कप चहा घेऊन बाहेर आलो. घ्या नाना, चहा घ्या, पण आधी या गुलाबी चॉकलेट्स खा बरं का. अहो, खास तुमच्यासाठी यशोदानं आणल्यात US वरनं. वा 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 यशोदा वहिनी, वा. अहो, किती लक्ष ठेवता तुम्ही माझ्यावर. द्या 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 भगवंतराव, चॉकलेट द्या मला, मी खातो ती. पण एक सांगतो, जर या चॉकलेट्स मला आवडल्या तर मी जास्तीच्या घेऊन जाईन घरी खायला. घेऊन जाईन मी जास्तीच्या. अहो, एवढं हुरळून जाऊ नका नाना. 2 चॉकलेटचा परिणाम काय होणार आहे हे माहिती असतं ना तर तुम्ही त्या फेकून दिल्या असत्या. काय काय म्हणताय काय तुम्ही? ते म्हणजे त्या चॉकलेट्स म्हणतोय मी. एवढ्यात यशोदा हजर झाली. कदाचित माझं बोलणं तिने ऐकलेलं असावं. काय चाललंय तुमचं? काय चाललंय काय? नानाला चॉकलेट द्या बरं खायला. त्यांचा चहा थंड व्हायला लागलाय ना. चॉकलेट खाऊ नाना तुम्ही. माझ्या हातातून यशोदानं चॉकलेट हिसकावल्या आणि नानांच्या तोंडातच टाकून दिल्या. घ्या नाना, चहा घ्या. घेतो घे वहिनी, वगैरे चहा घेतो. आणि हो वहिनी, चहा काय फक्कड झालाय हो. थांब रे नाना, थांब. आता क्षणभरात तुझी कशी वाट लागेल ते बघ, असं मी मनातल्या मनात म्हणालो. थोड्या वेळा चॉकलेटच्या प्रभावानं नाना बोलायला लागले. आज्ञा मॅडम, मी तुमचा घरगडी काय करू मॅडम? एक ठोंब्या, जा माझ्यासाठी चहा करून आण. आणतो मॅडम. हा घ्या चहा. चहा घ्या मॅडम. आता काय करू मी मॅडम? हे बघ, आता ना ठोंब्या घराचं फर्निचर पुसून काढायचं सगळं. मग फ्रीज, वॉशिंग मशीन नीट पुसायचं, कळलं का? करतो मॅडम, मी सगळं काही व्यवस्थित करतो मॅडम. नाना बिचारे काम करून करून दमत होते आणि यशोदा त्यांचं व्हिडिओ चित्रीकरण करत होती. यशोदानं मुद्दामून सोसायटीतल्या मैत्रिणींना नानांची फजिती बघायला बोलवलेलं होतं आणि त्या साळकाया माळकाया आनंदाने टाळ्या बडवत होत्या. मला आली नानांची कीव. मी जोरानं ओरडलो, यशोदा, यशोदा, तुझा प्रयोग थांबव. अगं, नानांचे हाल होत आहेत. नानांचे बिचाऱ्यांचे हाल करू नको. यशोदा, थांब आता. यशोदा धावत आली. अगं बाई, ओरडताय कशाला तुम्ही? अगं, ते बघ ना, नाना किती दमले. थांबव यशोदा तुझा प्रयोग. नाना कुठे आहे? काय दिवसा ढवळ्या स्वप्न पडायला लागली काय तुम्हाला? अगं, असं काय करतेस यशोदा? त्यांना शिरा पोहे खायला घातल्यावर चहाच्या आधी 2 गुलाबी चॉकलेट्स भरवल्या ना. अगं, ते बघ ना, घरगड्यासारखं काम करतायत ग. आधी स्वप्नातनं बाहेर या तुम्ही. स्वप्न बघतायत दुपारची. अजून त्यांच्यावर प्रयोग करायचा आहे मला. आता उठा पटकन. आपण दोघांसाठी चहा करून आणा तुम्ही. जा पटकन. वाचले वाटलं नाना. मला स्वप्न पडलं होतं का? वाचले वाचले नाना, वाचले. पण अजून खरा प्रयोग व्हायचाच आहे की. अरे बापरे. चहा करता करता मी दृढ निश्चय केला की यशोदाचा हा प्रयोग उधळून लावायचा. मी भोगलं तेवढं पुरे झालं. यशोदाला न कळता या चॉकलेट्स फेकून द्यायच्या हे मी मनाशी ठरवलं. म्हणजे कसा विषयच संपून जाईल ना. नानांपुढं संकटात यायचं कारणच नाही. एक दिवशी मी वेळ साधली आणि यशोदाने आणलेल्या गुलाबी घरगडी चॉकलेट्स आणि पांढऱ्या चॉकलेट्स कचरा कुंडीत फेकून दिल्या. असो, एक दिवशी नानांची बायको खरंच गावाला गेली असं कळलं. यशोदानं मला नानांना आणा असं फरमान सोडलं. जा नानांना घरी घेऊन या. आज मला त्यांच्यावर प्रयोग करायचा म्हणजे करायचा. मी पडत्या पळाची आज्ञा म्हणून नानांना आणलं बोलवून. यशोदानं नानांना बघताच, बसा बसा नाना, बसा. हे घ्या, शिरा घ्या, पोहे घ्या, नंतर चहा सुद्धा देईन हो नाना. काय वहिनी, आज काय विशेष? काही नाही हो, तुमच्या सौभाग्यवती गावाला गेलेत ना, मग म्हणून तुम्हाला चहा नाश्त्यासाठी बोलवलं आमच्याकडे. बरं गेलं तो वहिनी, बरं गेलं. आता फक्कडसा चहा घेऊन या म्हणजे झालं. आणते बरं, आणते. यशोदा आत गेली, पण तिला त्या घरगडी चॉकलेट्स काही सापडेनात. तिने मला हाका मारायला सुरुवात केली. अहो, जरा आत येत आहे का? आलो ना. काय ग, कशाला बोलवतेस? अहो, ते गुलाबी चॉकलेट बघितले का तुम्ही? ए बाई, मला काय माहित नाही. तूच ठेवले असशील कुठेतरी, शोध की नीट. हो नाही हो, सगळीकडे बघितले पण सापडत नाहीयेत. तुम्हाला माहिती आहेत का? नाही बुवा. हे बघ, मी तुझ्या कुठल्याही सामानाला हात बीत लावत नाही बरं का. मी चक्क खोटं बोललो मंडळी. इकडे नाना मात्र आवाज देत होते,
भगवंतराव चहा आणतोय ना भगवंतराव. अहो वहिनी फक्कडसा चहा घेऊन या. आलो आलो नाना आलो, येतो लगेच, असं मीही ओरडून सांगितलं. आता घेऊन जा चहा आणि ओता त्या फुकटेच्या नारड्यात. एक काम धड होत नाही मेलं माझं. आता फुकटेला धडा शिकवायचा चान्स आला होता, तो सुद्धा निघून गेला. फुकटचा चहा आणि नाश्ता हादडून गेला मेला. अशी बडबड सुरूच होती यशोदाची. मी मात्र मनातल्या मनात हसत होतो मंडळी. माझ्यामुळे यशोदा आता कोणावरही घरगड्याचा प्रयोग राबवू शकणार नव्हती. इकडे नानांनी नाश्ता फस्त केला, मोठी ढेकर दिली आणि निघताना म्हणाले, भगवंतराव यशोदा वहिनींनी मेजवानी दिली त्याच्याबद्दल आभार सांगा हो त्यांना. आणि परत कधी आमची मंडळी गावाला गेली ना की सरळ कांदा भजी खायला येईल, नाही तर जेवायलाच येतो कसे. नाना गेल्यावर मी त्यांचा निरोप दिला यशोदाला. ती रागानं ओरडली, आणलंय माझं खेटर त्या फुकट्याला जेवायला घालायला. अगं शांत हो यशोदा, राग कशाला करतेयस. हे बघा, त्या नाना फुकट्याला धडा शिकवल्याशिवाय मी काही शांत होणार नाही बाई. पुढच्या वेळेला जेव्हा US ला जाईन ना तेव्हा जास्त स्ट्रॉंग हिप्नोटाईज करणारे चॉकलेट्स घेऊन येतो का नाही बघा. मला एकदम आठवलं, मी नानांना तर घरगडी बनण्यापासून रोखू शकलो, पण यशोदानं माझ्यावर तिच्या प्रयोगाची केलेली ट्रायल तिच्या मोबाईलमध्ये व्हिडिओच्या रूपात तशीच होती. ब्रह्मांडच आठवलं की मला. मी लगेच तिच्या मोबाईलमधनं तो व्हिडिओ डिलीट करण्यासाठी धाव घेतली. यशोदा ओरडली, अहो तातडीनं धावताय कुठं, कमरेत उसण भरेल की तुमच्या. मनात म्हणालो, अगं ती उसण परवडेल पण घरगडी बनणं ते नाही परवडणार बुवा.